हे पहा व्ह्यूअर्स, आपले जे रवा लाडू आहेत ना, ह्या पूर्ण मिश्रणापासून टोटल आहे ना छोट्या साईजचे 53 लाडू झालेले आहेत. हे 53 लाडू आहेत. हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत रव्याचे लाडू. हे बिनपाकाचे लाडू आहेत. हे टिकाऊ लाडू. हे बनवून तुम्ही 2 महिने आरामशीर स्टोर करू शकता. 2 ते 3 महिने राहतात, खराब होत नाहीत. तर इथे मी घेतलेला आहे बारीक रवा. तर मी हे वाटीने प्रमाण मोजलेलं आहे. तुम्ही पण वाटीनेच मोजून घ्या. तर ही जी मेजरिंगची वाटी आहे ना माझी, ह्या वाटीने मी 4 वाट्या रवा घेतलेला आहे. आणि याच वाटीने 2 वाट्या घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. हे गव्हाचं पीठ आहे जे साधे आपण चपाती करतो ना, ते पीठ आहे. 2 वाटी. 4 वाटी रवा, 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी मी साजूक तूप घेतलेलं आहे. हे तूप मी नंतर तुम्हाला सांगेल की मला टोटल किती तूप लागलेलं आहे रवा भाजून लाडू वळण्याकरिता. इथे आहे 50 ग्राम काजू, 50 ग्राम बदाम, 50 ग्राम मनुके. हे आपण तुपामध्ये फ्राय करणार आहे काजू आणि बदाम, आणि वाटून लाडूमध्ये टाकणार आहोत. ही आहे 500 ग्राम साखर. म्हणजे जर तुमचा रवा 1 किलो असेल तर अर्धा किलो असं प्रमाण घ्यायचं साखरेला. पण मी ही जी साखर घेतलेली आहे ना, ही जी वाटी आहे ना, ही 2 वाटी भरून साखर आहे. ही कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. हे पहा व्ह्यूअर्स, ड्रायफ्रुट्स तुपामध्ये तळायच्या आधी मी परत एकदा प्रमाण सांगते. 4 वाटी रवा, 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी साजूक तूप, 2 वाटी साखर, हे आहे 50 ग्राम मनुके, 50 ग्राम काजू, 50 ग्राम बदाम. आणि आपण वेलची जायफळची पूड टाकणार आहे, पण ती लाडू वळताना टाकायची, आत्ताच टाकायची नाही. तर आता आपण सगळ्यात आधी जे ना ड्रायफ्रुट्स तुपावर भाजून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, इथे आपण कढईमध्ये, ही लोखंडी कढई आहे, ह्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घेतलेला आहे. गॅसची फ्लेम जी आहे ना, ती मी लो केलेली आहे. आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला रवा आणि गव्हाचं पीठ भाजायचं आहे. आता आपण सगळ्यात आधी जे आहेत ना काजू आणि बदाम तुपावर छान फ्राय करायचे. हे तुपावरती फ्राय करून तुम्ही ह्याचे तुकडे करून पण लाडूमध्ये ॲड करू शकता. पण मी हे वाटून टाकते, कारण ह्याच्यामुळे टेस्ट जास्त छान येते लाडूला रव्याच्या. आणि तुपामध्ये भाजल्यामुळं ना लाडू छान टिकतात, पटकन खराब होत नाही. त्यामुळे छान असं हे फ्राय करून घ्या. लो फ्लेमच ठेवा, नाही तर ड्रायफ्रुट्स लगेचच करपून जातात. आणि जास्त ह्यांना ब्राऊन नाही करायचे, हलकेसे ब्राऊन झाले की आपण हे काढून घ्यायचे. हे पहा, काजूला आता हलका हलका ब्राऊन कलर तुम्ही बघू शकता आलेला आहे. आता आपण हे ड्रायफ्रूट काढून घेऊया, कारण हे एकदा गरम झाले ना, हे स्वतःच्या हीटमध्ये पण ना ब्राऊन होतात. त्यामुळे पहिलेच खूप ह्याचा डार्क कलर करून काढू नका, कारण हे आपल्याला लाडूमध्ये वाटून टाकायचे. जर जास्त वेळ तुम्ही फ्राय केले तर करपट चव येईल. आता आपण अशाच प्रकारे जे आहे ना मनुके पण तुपावर फ्राय करायचे. मनुके पण तुपावर फ्राय केले ना की लाडू छान टिकतात आणि छान चव येते अगदी. हे पहा, अशा प्रकारे एकदम मस्त असं छान असे टम्म फुगू द्या. हे मनुके हे तुपावरती भाजले की छान टमटमीत फुगतात. बघू शकता तुम्ही किती छान फुललेत हे, आणि छान असे टमटम झालेत. आता आपण ह्यांना काढून घेऊया. जास्तही ह्याचा कलर आपल्याला डार्क करायचा नाहीये. हे पहा, आता ड्रायफ्रुट्स आपले फ्राय करून झाले. आपण ड्रायफ्रुट्सची पावडर मिक्सरमध्ये करून घ्यायची आहे. आता मी ह्याच्यामध्ये पूर्ण हा जो रवा आहे ना 4 वाटी, हा ॲड करते. आणि हा आपण छान असा लो टू मीडियम हीटवरती भाजायचा आहे. फार पण लो ह्याची हीट करायची नाही आहे.
हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे ना आपण इथे मी 5 चमचे तूप ॲड करते आणि आपला रवा छान असा लो टू मीडियम हीटवरती भाजून घ्यायचा आहे आपल्याला. रवा छान फुलून येईल भाजल्यावरती, त्यामुळं थोडेसे पेशन्स ठेवा, घाई करू नका. हाय फ्लेम करून भाजू नका रवा, नाहीतर रवा फार करकरीत होतो बरं का. पटकन भाजला जातो पण करकरीत होतो, दाताखाली करकरीत लागतो. त्यामुळे छान असं आपण मंद गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती रवा भाजून घ्यायचा आहे. कंटिन्युअस मिक्स करायचं आहे, नाहीतर रवा करपू शकतो. आणि रवा आता जरी जड गेला हलवायला तरी पण एकदा भाजला की छान असा हलका फुलका होतो. हे पहा, आता कंप्लीट ना 10 मिनटं झाली आहे. मी मीडियम फ्लेमवर हा रवा भाजते. तर मी आणखीन याच्यात 2 चमचे तूप ॲड केले. आता आपला रवा भाजून झालेला आहे, छान असा हलका फुलका झाला आहे अगदी. आता आपण तो काढून घ्यायचा आहे. फक्त 2 ते 3 मिनटं ह्याला छान असं आपण भाजूया आणि मग ह्याला आपण काढून घेऊया. एका खूप मस्त भांड्यात, अशा हवेशीर भांड्यात, परात किंवा मोठं कुठलंही भांडं असेल तुमच्याकडे तर त्याच्यामध्ये हे काढून घ्या मिश्रण, म्हणजे थंड होईल. आता आपला जो रवा आहे तो छान असा, हे पहा तुम्ही बघू शकता, एकदम हलका फुलका भाजला गेलाय आणि छान झालेला आहे. आता कंप्लीट मी 10 मिनटं झाले, 10 ते आता हे 12-13 मिनटं झालेत की मी हा रवा भाजते मीडियम फ्लेमवर, मीडियम टू लोअर. आता हा मी रवा काढून घेते. आता आपण ना छान असा रवा कढईमधून काढून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये इथे मी कंप्लीट 8 चमचे तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. जे आपण वाटी भरून तूप घेतलं ना त्यातलंच तूप घेतलेलं आहे मी. आणि आता आपण आपलं गव्हाचं पीठ जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ पण आपल्याला छान असं लो टू मीडियम फ्लेमवरती छान असा सुगंध येईपर्यंत भाजायचं. म्हणजे त्याचा कलर तर डार्क ब्राऊन होतो, हलकासा बदामी कलरवर भाजायचं आणि ह्याचा खूप छान असा सुगंध पण येतो ह्या पिठाचा. तर आता हे मी भाजून घेते आणि भाजत आलं ना की तुम्हाला दाखवते की किती हलका. आता पहा हे गुठळ्या आहेत आणि हलवायला पण जड जात आहे, पण जसं जसं हे भाजलं जाईल ना हे अगदी हलकं फुलकं होईल. हे पहा व्ह्यूअर्स, तुम्ही बघू शकता कलर बघा गव्हाच्या पिठाचा कसा आहे तो. आणि पूर्ण भाजून झालं ना की मी तुम्हाला दाखवणार याचा कलर कसा होतो. आता ह्याच्यात मी आणखी 4 चमचे त्याच वाटीतलं तूप आपण जे घेतलंय ते टाकलंय. आणि अजिबात ह्याची ना हीट आपण हाय करायची नाही, नाही तर हे पीठ आहे ना हे पटकन करपून जातं. त्यामुळं जास्त नाही, मीडियम टू लो फ्लेमवर भाजा. मीडियम फ्लेम केली तरीही चालेल, पण फक्त तुम्हाला हे सतत असं मिक्स करत राहावं लागणार, ज्याच्यामुळे पीठ खाली करपणार नाही. आणि असं मध्ये मध्ये ह्याच्या गुठळ्या मोडायच्या. हे पहा व्ह्यूअर्स, आता कंप्लीट 10 मिनटं झालेले आहे. मी मीडियम फ्लेमवरती हे पीठ भाजते. अजून पण हे पीठ भाजून झालेलं नाही पूर्णपणे, आणखीन आपण भाजायचं आहे. सतत आपल्याला हे ढवळायचं आहे. लाडूमध्ये भाजणं खूप महत्त्वाचं आहे. हे पहा, आता आपलं पीठ छान असं भाजत आलेलं आहे. कंप्लीट 20 मिनटं लागली आहेत मला लो फ्लेमवरती हे पीठ भाजायला. तर मी ह्याच्यामध्ये 2 चमचे आणखीन तूप ॲड केलं आहे. आता आपलं हे पीठ जे आहे ते भाजत आलेलं आहे. ह्याचा कलर पहा तुम्ही, पहिले कसा ह्याचा कलर होता आणि आता ह्याचा कलर किती छान बदामी कलरवरती आलेला आहे. तर आता आपलं हे जे पीठ आहे ना हे छान असं भाजलेलं आहे. तर आता आपण हे रव्यावरती काढायचं आहे. त्याच्या आधी आपण ह्याला 2-3 मिनटं आणखीन परतायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तूप ॲड केलेलं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, तर कंप्लीट 20 मिनटं लागलेली आहेत मला आणि आपलं छान असं गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे. आणि तुम्ही आहे ना इथे बघू शकता उलटण्याला, इथे ना तुम्हाला असं तूप सुटल्यागत दिसेल.
हे कधी होतं जेव्हा आपलं पूर्ण असं पीठ भाजून होतं ना, तेव्हा ह्याला छान असं तूप परत सुटायला लागतं ह्या पिठाला. तर गॅसची जी फ्लेम आहे ना ती बंद केलेली आहे. गॅस बंद आहे पण कढई गरम आहे, त्यामुळे मी हे मिक्स करते. आता आपण हे काढून थंड करून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. हे पहा, तुम्हाला मी दाखवते. हे पहा कसं तूप सुटलंय. असं तूप सुटलं ना पिठाला की समजायचं की आपलं पीठ छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून एका प्लेटमध्ये गार करून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता मी हे पीठ आपलं गव्हाचं जे आहे ना एका ताटलीत काढून घेतलेलं, आणि तुम्ही इथं बघू शकता कसं तूप सुटलंय. असं तूप सुटलं की समजायचं की आपलं छान असं गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे, आणि कलर पण ह्याचा छान बदामी आलेला आहे. आता आपण काय करायचं ना, हे साहित्य थंड होईपर्यंत, आपलं रवा आणि पीठ थंड होईपर्यंत काजू आणि बदाम आहे आणि साखर ह्यांची पावडर करून घ्यायची मिक्सरला. पिठी साखरेचा वापर करायचा नाहीये, ताजी ताजी साखर वाटून टाकायची आहे. ही वजनी म्हणाल तर अर्धा किलो साखर आहे, आणि वाटून मोजून घेतली आहे तर 2 वाट्या साखर आहे. मी एकाच वाटीने मेजरमेंट केलेली आहे. आणि इतकं जे तूप आहे ते आपलं शिल्लक आहे, ते आपण लाडू बनवताना जर आपल्याला तुपाची गरज पडली तर आपण ॲड करणार आहोत. आता मी काजू बदाम आणि साखर दळून घेते. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना मी छान अशी इथे साखर दळून घेतलेली आहे मस्त मिक्सरला. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी रवाळ पण होते ही साखर, आणि अजिबात ह्याच्यात गुठळ्या राहत नाही. आणि इथे मी काजू आणि बदामची पूड पण बंचालू करून केलेली आहे ना, त्याला तेल सुटतं, त्यामुळे बंचालू करून ह्याच्यातलीच थोडीशी साखर ॲड करून ह्याची पावडर करायची आहे. तर ही आपली साखर आणि ही काजू आणि बदामची पावडर. आता आपण काय करायचं ना, आपला जो थंड झालेला जो रवा आहे ना तो घ्यायचा आहे, आणि तो आणि हे गव्हाचं पीठ हे दोन्ही मिळून ना मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे थोडं थोडं करून. म्हणजे काय होतं ना, आपलं जे मिश्रण आहे ते एकजीव होतं. तर आता इथे रवा आणि गव्हाचं पीठ आपण एकत्रितपणे फिरवून घ्यायचं आहे थोडं थोडं करून, आणि एका भांड्यात ते काढून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना, लाडू एकदम छान असे मिळून पण येतात आणि एकजीव पण होतात. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी आता आपलं रवा आणि गव्हाचं पीठ बघा किती छान मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. आणि ना ह्याला खूप छान आहे ना अशी बाइंडिंग येते, त्यामुळे हे करणं खूप गरजेचं आहे. तुमचे ना असं केल्यामुळे लाडू बांधले पण जातील, आणि रवा आणि गव्हाचं पीठ वेगळं लागणार नाही. एक संधपणे छान टेस्ट येईल दोघांची मिळून. त्यामुळं फिरवणं खूप गरजेचं आहे. रवा आणि गव्हाचं पीठ अशा प्रकारे फिरवून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता ह्याचं किती छान असा लाडू वळला जातो. अजून आपण ह्याच्यात साखर देखील ॲड केलेली नाही आहे. आता आपण हे पूर्ण सगळं हे मी मिक्सरमधून काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. पहा व्ह्यूअर्स, आता संपूर्ण आपलं ना गव्हाचं पीठ भाजलेला आणि रवा मिक्सरमध्ये एकत्रित करून तयार आहे. आता इथे आपण ह्याच्यात ॲड करणार आहे अर्धा टीस्पून मीठ आणि 2 ते 3 चमचे वेलची जायफळची पूड. ही पूड मी कशी केली ह्याची रेसिपी पण आहे आपल्या चॅनलवरती, म्हणजे छान सुगंध येतो वेलचीचा. वेलची आणि मीठ आपण ॲड केलेलं आहे. आता आपण ह्याच्यात ॲड करतो काजू आणि बदामची पावडर, आणि त्याचबरोबर आता इथे आपण आपली जी साखर आपण दळून घेतली होती ना ती साखर पण आपण ह्याच्यात ॲड केली. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण इथे जे मणुके ठेवले होते फ्राय करून ते देखील ॲड करायचे आहेत. आणि हे जे तूप आहे ताटाला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण छान असं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक जागी साखर, पीठ, रवा सगळं व्यवस्थित मिक्स व्हायला हवं. हे पहा, आता ह्याच्यामध्ये ना आपण राहिलेलं जे आपलं तूप आहे ना
आता हे मिश्रण मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे कोमट झालेलं आहे. तर आपल्याला हे राहिलेलं जे तूप आहे, 1 वाटी तूप आपण जे घेतलं होतं ना, ते संपूर्ण ह्याच्यामध्ये ॲड करायचं. कारण आपलं जे मिश्रण आहे ते आता कोमट आहे. तर कोमट असल्यामुळे हे व्यवस्थित मिक्स होईल आणि लाडू बांधायला आपल्याला मदत होईल. म्हणजे आपण जे तूप घेतलं होतं 1 वाटी, ते संपूर्ण आता मी ह्याच्यामध्ये ॲड. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण संपूर्ण मिक्सचर जे आहे ना, तूप वगैरे एकत्रित करून आता छान मिक्स केलेलं आहे. तर मी ह्याचे ना छोटे छोटे लाडू बांधते. तुम्हाला मोठे आवडत असल्यास तुम्ही मोठे बांधू शकता. तर मी तुम्हाला एक लाडू ह्याचा बांधून दाखवते. जर तुमचा लाडू जर बांधला गेला नाही तर तुम्ही ह्याच्यामध्ये आणखीन तूप थोडंसं वितळून टाकू शकता, कारण हे बिनपाकाचे लाडू आहेत तर ह्याला तूप लागतं थोडं जास्त. पण जर तुमचे लाडू बांधले गेले तर तुम्हाला ह्याच्यामध्ये तूप ॲड करायची गरज नाही आणि घट्ट दाबून दाबून लाडू वळायचे आहेत. कारण आपण ह्याच्यामध्ये जे गव्हाचं पीठ घातलेलं आहे ना, त्यामुळे ह्याला बाइंडिंग येते. बघायचं आहे लाडू बांधला जातोय का नाही ते. हे पहा, लाडू बांधला जात नाहीये, त्यामुळे आता आपण ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं तूप ॲड करायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता मी इथे आणखीन पाववाटीनं तूप घेतलेलं आहे आणि हे पाववाटी तूप आता आपण ह्याच्यात संपूर्ण ॲड करायचं आहे. संपूर्ण पाववाटी तूप मी ह्याच्यात अजून ॲड केलेलं आहे. आता हे बेसनच्या लाडू सारखे नाही आहेत. बेसनचे लाडू पूर्ण पिठाचे असतात, त्यामुळे त्याला तूप जरी कमी पडलं ना तरी ते वळले जातात. पण हे आहे रवा आणि गव्हाच्या पिठाचे, त्यामुळे ह्याला थोडंसं तूप लागतंच. आता आपण ह्या मिश्रणाला आहे ना छान असं मळून मळून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. एकदा का या मिश्रणाला व्यवस्थित तूप लागलं की तुमचे लाडू अगदी पटापट झटपट बनतील आणि काळजी करायची गरज नाही. तूप कमी पडलं तर तुम्ही वरून त्याच्यामध्ये तूप ॲड करू शकता. आणि आता मला असं वाटतं की आपलं तूप एकदम व्यवस्थित पडलेलं आहे. आणि हे लाडू बांधल्यानंतर लगेचच डब्यात ठेवू नका. ह्याला एका छान अशा पसरट ताटामध्ये ना मांडून ठेवा, म्हणजे हे जे तूप आहे ना हे थोडंसं गोठतं आणि लाडू असे रेलणार वगैरे नाहीत. आणि हे पहा, आपला किती छान लाडू तयार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते. हे पहा, तर मला ह्याला 4 वाटी रवा लागलेला आहे, 2 वाटी गव्हाचं पीठ, 2 वाटी साखर, 50 ग्राम काजू, 50 ग्राम बदाम, 50 ग्राम मनुके आणि ही जी वाटी आहे ज्याने मी सगळी मेजरमेंट केली ही आपल्याला लागली 1.25 वाटी तूप लागलेलं आहे या लाडवांसाठी. आणि ह्याचे किती लाडू तयार होतील ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण लाडू बघा किती छान झालेला आहे आणि तुम्ही हा लाडू तोडून पण बघू शकता, अगदी छान दिसतो आहे. आता मी हे सगळे लाडू करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपले मस्त असे यम्मी यम्मी रवा आणि गव्हाच्या पिठाचे लाडू तयार आहेत. कसे दिसतात हे लाडू? 2 ते 3 महिने छान टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. फक्त ह्याला ओला हात लावू नका आणि ह्याला छान अशा एअरटाईट डब्यामध्ये ठेवा. अजिबात तुमचे लाडू खराब होणार नाही आणि ना तुम्हाला पाक बिघडायचं टेन्शन राहिलं, कारण हे बिनपाकाचे लाडू आहेत, त्यामुळे हे तुम्ही बिंदास बनवू शकता. फक्त तुपाचं जे प्रमाण आहे याला थोडंसं जास्त लागतं. तर ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हे लाडू फार टेस्टी आणि स्वादिष्ट होतात, त्यामुळे नक्की एकदा तरी ट्राय करा.